गावकऱ्यांचा तो यज्ञ काही साधा सुद्धा नव्हता. ते सर्वच त्या यज्ञाच्या मदतीने काळ्या शक्तींना आवाहन करत होते. त्याच शक्ती ज्यांची ते इतकी वर्ष पूजा करत आले होते. त्यांना जाग करून ते संपूर्ण गावाभोवती एका काळ्या शक्तीची अदृश्य भिंत उभारत होते, ज्यामुळे जर ती सैतानी शक्ती गावाबाहेर असेल तर गावात प्रवेश करतेवेळी तिचा अंत होईल, आणि जर ती आधीच या गावात आली असेल तर ती आगीच्या विळख्यात सापडल्यासारखी तडफडत भस्म होईल. यासाठी सर्व विधी झाल्या होत्या. आता फक्त 4 जनावरांचा बळी द्यायचा बाकी होता. 4ही जनावरांना गावच्या 4 वेगवेगळ्या दिशांना एकाच वेळी आणले गेले होते. त्या जनावरांना त्यांच्यासोबत नेमकं काय घडतंय हेच कळत नसावं. त्यांवर लाल कुंकू वाहिलं जात होतं. एका सूर्यावरती लिंबे घुसवून बळीचा सुरा तयार केला होता. 4ही बाजूनी जोरजोरात मंत्रोच्चार सुरू होते आणि एकाच वेळी ते मंत्रोच्चार थांबले गेले. पेटत्या हवनामुळे सगळीकडे धूर पसरला होता. तिथल्याच गर्दीतून डोक्याला अंगाला भस्म लावलेला एक गावकरी पुढे आला. तो त्या मुक्या प्राण्याच्या गळ्यावरून सुरा फिरवणारच होता. तोच त्याचा हात हवेतच अडकला. त्या धुरातून एक अस्पष्ट आकृती लोकांच्या नजरेसमोर आली. तिने गावकऱ्याच्या हातातील सुऱ्याची पात त्याच्या हातात पकडली होती. तो गावकरी जोर लावत होता, पण तो सुरा काही जागचा हलत नव्हता. तुमचा हा खेळ इथेच थांबवा. तुमची एक चूक तुमचं अख्खं गाव बेचिराग करू शकते. त्या धुरातून एक पहाडी आवाज लोकांच्या कानी पडला. तसेच सगळेच सावध झाले. आपापल्या हातातील मशाली लोकांनी घट्ट पकडल्या होत्या. तो सैतान या अघोरी विधी पूर्ण व्हायच्या आधीच तिथे आला होता. तिथे उपस्थित लोकांना त्याच्या ताकदीचा अंदाज आला होता. पण त्यांतीलच एक गावकरी जाणीवपूर्वक त्या सैतानाला उद्देशून म्हणाला, आम्ही काय करायचं हे तू सांगणारा कोण? हे गाव आमचं आहे. या गावातील नियम आमचे आहेत. तुझी शक्ती, तुझी भीती आमच्या समोर चालणारी नाही. तू मूर्ख आहेस, पण तू या गावात आलासच आहेस तर जरा या गावचं पाणीही चाखून जा. असं बोलत त्या माणसाने त्या सैतानावर मंतरलेलं पाणी शिंपडलं. त्या पाण्याने त्या सैतानाच्या शरीरावरची त्वचा ऍसिड पडावं तशी धूर येऊन जळू लागली. पण हे सगळं त्या सैतानाला मारण्यासाठी नाही, तर त्याला त्यांच्यात गुंतवून ठेवण्यासाठी केलं जात होतं. त्या माणसाला कदाचित त्या सैतानाच्या शक्तीचा अंदाज आला होता. त्या मंतरलेल्या पाण्याचा त्याच्या शरीरावर काहीच परिणाम झाला नव्हता. त्याची त्वचा काही क्षणात परत होती तशी झाली. तोच तो गावकरी जोरात ओरडला, धावा, सगळे गावाच्या मध्यभागी धावा. तसेच सगळे जीव घेऊन पळत सुटले. तो सैतान तिथेच त्या पळणाऱ्या गावकऱ्यांकडे पाहू लागला. एक वेळ त्याने त्याच्या हातातील सुऱ्याकडे त्याची नजर फिरवली. मग तो तसाच त्या मुक्या प्राण्याकडे एकटक पाहू लागला. तिथे नक्कीच काहीतरी विचित्र घडलं होतं, जे त्या सैतानाला फार उशिरा कळलं होतं. तो सैतान जोरात किंचाळला. त्याचं संपूर्ण शरीर रागाने लाल झालं होतं. त्याला हे फार उशिरा कळलं होतं की एका जनावराचा जीव वाचवते वेळी गावकऱ्यांनी गावाच्या इतर 3 दिशांना 3 वेगवेगळ्या जनावरांचे बळी दिले होते. बळी हा कोणत्याही संकटामागचा उपाय कधीच ठरू शकत नाही. आता तर हे त्या गावाला दाखवूनच द्यावं लागणार होतं. त्या सैतानाच्या समोर धावत असलेली ती माणसे काहीही झालं तरी उद्याचा सूर्य पाहूच शकणार नव्हती. त्या सैतानाच्या हातात आधीच बळीचा सुरा होता. बळी कसा द्यायचा हे तो आता चांगलाच जाणून होता. तो वाऱ्याच्या वेगात धावत सुटला. जीव वाचवण्यासाठी पळत सुटलेल्या त्या गावकऱ्यांच्या पायांवर त्याने सपासप वार सुरू केले. एका क्षणात ती 20 ते 25 लोक जमिनीवर सरळ खाली कोसळली. ती वेदनेत विव्हळू लागली. त्या सैतानाच्या हातातील रक्ताने न्हाऊन गेलेला तो सुरा त्या हल्ल्याची भयानकता दाखवत होता. तो सैतान रूपी यम आपल्या जवळ येताना सगळेच गावकरी असह्य होऊन पाहत होते. त्यातील एकाने त्याच्या हातातील जळती मशाल त्या सैतानावर भिरकावली, पण त्याने ती त्याच्या चेहऱ्याच्या अगदी जवळ आल्यावर झेलली.
वेळ होती त्याच्या परतफेडीची. तो सैतान त्या गावकऱ्याच्या जवळ गेला आणि त्याने त्याच्या पोटावर त्याचा पाय जोरात मारला. त्यामुळे उघडलेल्या त्याच्या तोंडात त्या सैतानाने ती जळती मशाल आत कोंबली. तो गावकरी वेदनेने तडफडू लागला. जिवंतपणीच तो स्वतःचा तोंड जळताना अनुभवत होता, पण तो हतबल होता. त्याच्या नाकातून काळा धूर येऊ लागला. त्याने जागीच त्याचा प्राण सोडला होता. हा तर केवळ त्या सैतानाचा पहिला शिकार होता. त्याने तिथे पडलेल्या सर्वांनाच एक एक करून थेट मरणाच्या दारी धाडलं. त्यातील प्रत्येकाचा मृत्यू हा अत्यंत किळसवाण्या पद्धतीचा होता. काहींचे मृत्यूपूर्वी हात तोडले होते, तर काहींचे पाय, काहींची छाती फाडली होती, तर काहींची डोकी फोडली होती. इथे तिथे पडलेले त्या शवांचे अवयव त्या सैतानाची क्रूरता सांगायला पुरेसे होते. तिथे जमिनीवर अजूनही बऱ्याच मशाली धगधगत होत्या. त्यातील आग त्या सैतानाच्या डोळ्यांतही दिसत होती. त्याने त्याच मशाली एक एक करून गावच्या घरांवर भिरकावल्या. गावातील सगळेच लोक आपल्या बायका पोरांना घेऊन जीव वाचवत धावत सुटले. पण त्यांनी त्यांच्या पाळीव प्राण्यांना मात्र तिथे तसंच वाऱ्यावर सोडलं होतं. हीच होती तिथल्या माणसांची खरी नियत, खरी ओळख. जेव्हा जीवावर बेततं तेव्हा त्यांना त्यांचा जीव दिसतो, पण जे जीव आपल्यावर अवलंबून असतात ते मात्र तिथे प्रत्येक वेळी बांधणीलाच बांधलेले राहतात. तो सैतान गावात शिरताच त्याच्यावर विषारी बाणांचा वर्षाव झाला. तिथे असलेले गावकरी जागोजागी लपून त्यावर वार करत होते, पण तो सैतान मात्र गोठ्याच्या घराच्या भिंती फोडून तिथे अडकलेल्या मुक्या प्राण्यांना मार्ग करून देत होता. इतका वेळ आपण ज्याला सैतान म्हणून संबोधत होतो त्या भयान प्रसंगी तिथे सैतान नेमका कोण होता हेच कळत नव्हतं. तिथल्या जवळपास सर्व प्राण्यांसाठी मार्ग मोकळा करून दिल्यावर आता तो सैतान त्याचं कर्म करायला मोकळा झाला होता. त्याने त्याच्या इथे तिथे पाहिले. आश्चर्य होतं. ते गाव या काही वेळातच अर्ध खाली करण्यात आलं होतं. याला एक दुसरं कारण होतं. गावाच्या 4 दिशांना केलेले हवन, त्यापैकी केवळ 3 हवन हे यशस्वी झाले होते. पण त्या काळ्या शक्तींनी त्यांचं काम जरूर केलं होतं. ते गाव 4 बाजूंनी सुरक्षित झालं नसलं तरी ते अजूनही 3 बाजूंनी अभेद्य होतं. त्यामुळे त्या गावची सगळीच लोक ही आता एका त्रिकोणात बंदिस्त होती. तो सैतान त्या गावातून फिरत होता. अखेर त्याला गावची सगळी लोक गावच्या एका कोपऱ्यात अडकलेली दिसली. ती सगळीच घाबरली होती. सैतानाच्या भीतीने थरथर कापत होती. बायका आपल्या लहान बाळांना पत्राआड लपवत होत्या आणि तो सैतान त्या त्रिकोणाभोवती फेऱ्या मारू लागला. सत्य हे होतं की त्या सैतानाला त्याची दहशत पसरवायला त्या त्रिकोणात प्रवेश करायची काहीच गरज नव्हती. त्या त्रिकोणात सामावलेली घरं, दुकानं अजूनही अंधारातच होती. त्याच अंधारातून त्या सैतानासारखे असंख्य सैतान तयार झाले. ते त्या गावकऱ्यांच्या बाजूने भयानक आवाज करून जात होते. सगळेच गावकरी थरथर कापू लागले. त्यांना त्यांच्या काळ्या शक्तीवर असलेली गुर्मी एका क्षणात संपली होती. निसर्ग ज्याप्रमाणे माणसाला बदलायला दुसरी संधी देतो, तीच संधी त्या सैतानाने त्या गावकऱ्यांना दिली होती. जर सगळेच मरण पावले तर मग त्या सैतानाची भीती राहणार कुठे? पण हा स्वतः तर अजूनही या त्रिकोणात प्रवेश करू शकला नाही. त्या स्मशान शांततेतून एका माणसाची कुजबूज ऐकू आली. तसा त्या सैतानाने सरळ त्या काळ्या जादूची भिंत ओलांडून त्यात आत प्रवेश केला. तो सैतान कोणी अमानवी शक्ती नव्हती, ना कोणतं प्रेत वा कोणती अतृप्त आत्मा. तो सैतान माणसाच्या मनातील एक बागुलबुवा होता. ती एक भीती होती ज्याचा कुठेच अंत नव्हता. आकाशात एक जोराची वीज कडाडली.
तो सैतान तिथून कुठे गायब झाला, पण तो जाताना त्याच्या सोबत त्या 3 माणसांनाही घेऊन गेला, ज्यांचे हात बळी घेण्यासाठी जराही थरथरले नव्हते. त्या गावात रडारड सुरू झाली. कोण जगलं होतं आणि कोण मेलं होतं याची तिथे शोधाशोध सुरू झाली. हे सगळं त्या सैतानाने केवळ त्या मुक्या प्राण्यांच्या जीवासाठी केलं होतं. आता कदाचित कुठल्याही प्राण्यासोबत स्वतःच्या स्वार्थासाठी कोणतंही वाईट कृत्य करायच्या आधी त्यांना हजारदा विचार करावा लागणार होता. गावकऱ्यांनी तर ते मान्य केलं होतं, पण प्रश्न हा होता की हे सगळं त्याला मान्य होणार होतं का, ज्याने हा संपूर्ण गाव उभारला होता. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.